नमस्कार, आशाज किचनमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण करणार आहोत कोकमाची मालवणी पद्धतीची कढी। त्यासाठी लागणारे साहित्य आहे अर्धा वाटी कोकम, अर्धा किसलेला ओला नारळ, एक मिरची। ही कढी आपण जेवणावर पिण्यासाठी करणार आहोत। जर या कढीला तुम्हाला फोडणी द्यायची असेल, भाताबरोबर खायची असेल तर त्यासाठी हे साहित्य आहे। कढीपत्ता, लसूण, राई। जर कुणाकडे कोकम अवेलेबल नसतील तर आपण हा अशा प्रकारचा कोकमाचा आंबोळ कोकणात मिळतो, इथेही मिळतो, तो मागून तुम्ही ही कढी करू शकता। चला तर आपण कोकम कढी करण्याला सुरुवात करूया। सर्वप्रथम आपण कोकम पाण्यामध्ये अर्धा तास भिजत ठेवून देऊ। अशा प्रकारे आपण कोकम पाण्यात अर्धा तास भिजत घातलेले आहेत। कोकम हाताने चुरायची नाहीत, त्यामुळे कढीचा रंग काळा होऊ शकतो। कोकमाला पाण्यातच त्याचा ओरिजिनल कलर यायला हवा आहे। हे पहा, अर्धा तास झालेला आहे। कोकमाचा ओरिजिनल लालसर कलर पाण्यात उतरलेला आहे। आता आपण हे पाणी गाळून घेऊ। त्यापूर्वी आपण किसलेले खोबरे आणि त्यात अर्धी मिरची टाकून वाटण वाटून घेऊन तेही गाळणीने गाळून घेऊ। कोकमाचे पाणी आपण गाळणीने गाळून घेतलेले आहे। तसेच किसलेला नारळ जो वाटण केलेला तो पण आपण गाळणीने गाळून घेतला आहे। त्याचा उरलेला किस आपण टाकून द्यायचा नाही, हा असाच ठेवायचा। आपल्याला भाज्यांमध्ये टाकायला त्याचा उपयोग होतो। तसेच उरलेली कोकम ही वाटीत भरून तशीच ठेवायची। पितळेच्या भांड्याला लावायला त्यांचा उपयोग होतो। हे आहे चवीपुरते मीठ। आता आपण हे नारळाचे दूध यामध्ये ओतून घेऊ। चवीपुरते मीठ टाकून घेऊ। यामध्ये जशी खाणारी माणसे असतील तशी आपल्याला सामानाची क्वांटिटी वाढवायची आहे। ही तयार झाली आपली मालवणी पद्धतीची कोकमाची कढी। यात गूळ ऑप्शनल आहे, कोथिंबीर ऑप्शनल आहे। उन्हात पचनासाठी हलकी अशी ही कोकमाची कढी आपण करून बघा। तुम्हाला माझा चॅनल आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।